गेस 1883 मध्ये होतं. आणि तेव्हा फर्स्ट द रॉयल बिस्किट म्हणून कंपनी होती, एक फॅक्टरी होती, त्यांनी तो स्टार्ट केलेला. म्हणजे 40 ब्रेड्सची वगैरे त्यांनी फर्स्ट ऑर्डर इंडियामधली ती झालेली. तर तसं एक बेकिंग स्टार्ट झालं इंडियामध्ये. आणि मग आता ओव्हर द पिरियड ऑफ टाइम एकदम म्हणजे ब्रेड, जिंजर ब्रेड, स्पॉन्ज केक्स, पेस्ट्रीज, केक्स, ते असं सगळं इव्हॉल्व्ह होत गेलं आहे. कोकोनट आणि पायनॅपल याचं कॉम्बिनेशन आपण बऱ्याच वेळा बाहेर घेतलेलं आहे. म्हणजे ते पिना कोलाडा म्हणून जे आपण ड्रिंक घेतो, तर ते कोकोनट आणि मिल्क बेस, कोकोनट मिल्क बेस असतं आणि पायनॅपल. सो मग तो पण एक फ्लेवर तसा एक इंट्रोड्यूस झाला की पिना कोलाडा केक असतो तो. त्याच्यानंतर अजून बाकी असे बरेचसे व्हेरिएशन्स असतात. किंवा आता रिसेंट खूप मार्केटमध्ये चालतं की रसमलाई केक आहे, रोज पिस्ताचिओज आहेत. तर म्हणजे खूप असे बेसिक इन्ग्रेडियंट्स जे आपण इतर वेळेस पण ॲज अ सिंगल इन्ग्रेडियंट म्हणून पण सर्व करतो, पण ते केकमध्ये इंड्यूस करून आपण एक वेगळी रेसिपी बनवतो त्याची. शुगर फक्त आपण एक स्वीटनेस आणायला केकमध्ये फक्त तेवढ्यासाठी यूज केली जाते शुगर. तर हे एक मिथ आहे. म्हणजे शुगर फक्त त्या एका गोष्टीसाठी नाही यूज केली जात. सो शुगरच्या अजून क्वालिटीज काय आहेत बेकिंगमध्ये, तर तेवढं मॉइश्चर केकमध्ये राहतं शुगरमुळे. स्वीटनेस तर येणारच ऑब्व्हियसली, तो त्याचा फर्स्ट म्हणजे काय हेतू आहे. पण मग त्याच्यामध्ये असं असतं की मॉइश्चर केकमध्ये राहतं. सो तो एक प्लस पॉईंट आहे. त्याच्यानंतर जो केकमध्ये थोडाफार क्रंचीनेस हवा असतो ना, क्रंची असं नाही पण थोडाफार जो असतो टेक्स्चर जे असतं ते मेंटेन करायला, किंवा तो एक्झॅक्ट फ्लॅटनेस यायला, किंवा तेवढा शेप मेंटेन व्हायला, त्याच्यासाठी शुगर हेल्प करते. बेस्ट केक मी जो रिसेंट बनवलेला 3 टियरवाला, तो एक सगळ्यात बेस्ट केक होता. मी त्याच्यामध्ये केक सेपरेटर्स यूज केलेले, म्हणजे ते असं व्हिज्युअली खूप छान दिसायला. तर तो एक माझा बेस्ट केक होता. आणि सेकंड जर विचारला माझा, तर मी एक असं PNG रिलेटेड बनवलेला. नमस्कार मंडळी, वेलकम टू चॅटबीट पॉडकास्ट. आणि आजचा एपिसोड हा होममेड केक्स होती असणार, होममेड केक्स ॲज अ साईड बिझनेस. सो आज आपल्यासोबत बोलायला येणार आहेत नेहाजींनी त्यांचं पॅशन हा कसं होममेड केक्ससाठी त्याला थोडंसं नर्चर केलं, त्याला थोडंसं टाईम दिला आणि त्याच्यामधनं एक नवीन सोर्स ऑफ इन्कम बनवला. सो आपण आज त्याच्याबद्दल जाणीव करून घेणार आहोत. आज आपण त्यांच्यासोबत ह्याच्याबद्दल चर्चा करणार आहोत. आणि ऑफकोर्स हा तर एपिसोड सगळ्या महिलांना डेडिकेटेड आहे. येस, आणि ऑफकोर्स समजा तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की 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 सबस्क्राईब करा. तो खालचा पांढरावाला बटन आहे तो नक्की दाबा. अँड ऑफकोर्स समजा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. सो एन्जॉय करा व्हिडिओ अँड चला सुरू करूया. हाय नेहाजी, वेलकम टू चॅटबीट पॉडकास्ट. येस, हाय प्रद्युम्न. येस, थँक्यू फॉर इन्व्हायटिंग मी. येस. सो आज आपण बेकिंगवरती एक पॉडकास्ट घेणार आहे, तर मग खूपच इंटरेस्टिंग टॉपिक आहे. सो थोडंसं आपण त्याच्या हिस्ट्रीबद्दल जाऊ, की म्हणजे बेकिंग कसं चालू झालं अँड ऑफकोर्स हे टेक्निक्स बेकिंगचे इंडियामध्ये कसे आले. ओके ओके. तर मी आता एक म्हणजे रिसेंट आर्टिकल वाचलेलं, त्याच्यामध्ये असं होतं ना की बेकिंग हे बेसिकली स्टार्ट झालंय रोममध्ये. त्यांच्या इथे ते असे स्टार्टिंगला ब्रेड फक्त बनवायचे. म्हणजे त्यांच्यासाठी तो एक म्हणजे नॉर्मल एक फूड होतं त्यांचं, की आता ते रोजच्या डिनर लंचमध्ये ते होतं तसं वालं. तर त्याच्यासाठी ते बेकिंग सुरू झालं स्टार्टिंगला ॲज अ ब्रेड म्हणून. तर मग ते त्याच्यानंतर ते एकदम आय गेस BC सेंचुरी होती तेव्हापासून सुरू झालंय ते. आणि त्याच्यानंतर ते एकदम असं इव्हॉल्व्ह होत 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 आत्ता या सेंचुरीमध्ये जर आपण बघितलं तर ते खूप ड्रास्टिक चेंज येतो. म्हणजे ब्रेड तर एकदम बेसिक झालंय आता, खूप काही काही करायला लागले. तर म्हणजे पहिले ब्रेड आले, मग त्याच्यानंतर स्वीट बन्स वगैरे ब्रिटन त्यांनी 15 सेंचुरीमध्ये वगैरे त्यांनी ते केलेले. आणि मग नंतर केक इव्हॉल्व्ह झाली आय गेस 17 सेंचुरीमध्ये, आणि ते पण ब्रिटनमध्येच, ती ही आपल्या इथे नाही आहे. आणि मग नंतर जेव्हा ब्रिटिश आपल्या इथे आलेले तेव्हा इंडियामध्ये इंट्रोड्यूस झालं की काय असतं बेकिंग. जे आपण नॉर्मली तर मे बी झालं असेल, पण बेकिंग ब्रेड, केक्स काय हे इंट्रोड्यूस झालं हे इंडियामध्ये ते ब्रिटिश जेव्हा इथे होते तेव्हा 18th सेंचुरीमध्ये आय गेस 1883 मध्ये होतं. आणि तेव्हा फर्स्ट द रॉयल बिस्किट म्हणून कंपनी होती, एक फॅक्टरी होती, त्यांनी तो स्टार्ट केलेला. म्हणजे 40 ब्रेड्सची वगैरे त्यांनी फर्स्ट ऑर्डर इंडियामधली ती झालेली. तर तसं एक बेकिंग स्टार्ट झालं इंडियामध्ये. आणि मग आता ओव्हर द पिरियड ऑफ टाइम एकदम म्हणजे ब्रेड, जिंजर ब्रेड, स्पॉन्ज केक्स, पेस्ट्रीज,
केक्स ते असं सगळं इव्हॉल्व्ह होत गेलंय. सो आता म्हणजे आपण तसं बघायला गेलं तर ऑल ओव्हर द वर्ल्ड म्हणजे इंडियामध्ये पण बेकिंगचे खूप चांगले अपॉर्च्युनिटीज आहेत किंवा खूप वास्ट झालंय ते फील्ड आता. वॉव! म्हणजे एकदमच म्हणजे एन्शियंट हिस्ट्री म्हणता येईल आपण कारण की हो, रोमन्सपर्यंत एकदम गेलेल्यामुळे रोमन्सपर्यंत आहे. खूप एन्शंट आहे. म्हणजे आपल्याला असं कधी विचार नाही करत आपण, की म्हणजे कसं आलं असेल. पण म्हणजे इंटरेस्टिंग होतं ते आर्टिकल, की म्हणजे त्याच्यात त्यांनी असे सांगितलेले कधी-कधीपासूनचं आहे. इंटरेस्टिंग. वॉव! वॉव! मग तुम्हाला कसं हे पॅशन डेव्हलप झालं? कधी तुम्हाला असं वाटलं की बेकिंग आपल्याला करायला पाहिजे? हं. तर असं म्हणजे मी जेव्हा लहान होते, तेव्हा आई असं मला अजूनही आठवतं, की ती आधी जुने ओव्हन असायचे असे. त्याच्यामध्ये मग ती अशी नानकटाई बनवायची किंवा बिस्किट्स बनवायची आणि ते गरम-गरम खाण्यात जी मजा होती, ती म्हणजे एकदम बेस्ट होती. तर म्हणजे त्याच्यासाठी मी अशी आईला, की "आई नानकटाई कधी करते? आई बिस्किट कधी करणार आहेस तू?" तर म्हणजे तेव्हापासून मी असं बघितलंय ते, की अरे हां, आई करते आणि हे चांगलं लागतं आणि हे छान आहे म्हणजे हे आवडतं आता. आणि मग तसं नंतर हळू ते आई स्पॉन्ज केक पण करायची. रवा केक. तो तर म्हणजे एकदम डेलीवाला होता, की म्हणजे काही असं खायला हवंय तर रवा केक करून ठेवायचा आणि मग तो खायचा वगैरे. पण मग तेव्हा म्हणजे मला आठवतं मी लहान होते तेव्हा असं ना बेकरीमध्ये ते बटर क्रीमचे केक यायचे. हं. आणि मग नंतर फर्स्ट टाईम असं पुण्यात मॉन्जिनीस जेव्हा आलं ना, तेव्हा असं झालं, की अरे वाह! केक क्रीमचे केक पण खूप मस्त लागतात. तर मग त्याच्यानंतर ते असं, की नाही मॉन्जिनीसचाच केक हवा. आता मला नॉर्मल बेकरीतला नकोय. आता मॉन्जिनीसचाच केक हवा आणि आता तो खायचा आहे. तर मग त्याच्यानंतर असं झालं, की अच्छा स्पॉन्ज केक आहे, पण आता मला घरी पण क्रीम केक बनवायचा आहे. तर तसं एक हळू माझी पॅशन डेव्हलप झाली, की किंवा माझं एक पर्सनल टेस्ट ती मला आवडत होती. म्हणजे नाही का हे छान लागतं, तर आता हे आपण करायला पाहिजे. हे आता फक्त स्पॉन्ज केकवरती नाही चालणार आहे आपल्याला. तर आपण आता क्रीम कसं करायचं ते करू, शिकू. आणि मग तसंच मी हळू करत गेले एक गोष्टी आणि म्हणजे ती पॅशन एक क्रिएटच झाली. वॉव! तुमचा मग पहिला सगळ्यात मेमोरेबल मोमेंट काय होता? म्हणजे लेट्स से की फर्स्ट टाईम आपण जेव्हा काहीतरी बेक करतो हं, किंवा फर्स्ट हं, टाईम हं. आपण जेव्हा काहीतरी बनवतो, तर ते एकदम असं आपल्या हां. मनात ते इच होऊन जातं. हो, सो राइट, तुमचं काय होतं? राइट. तेव्हा तर मी फर्स्ट जेव्हा मला आठवतं ते बनवलेला क्रीमचा केक, तर तो थोडासा फेल झालेला. कारण की ते क्रीम कसं बनवायचं, ते आपण नॉर्मल आपण सर्च करून थोडंफार बनवलेलं. पण त्याच्यासाठी काय इक्विपमेंट्स वापरायचे किंवा काय तसं तर काही नव्हतं. पण मी तो बेसिक बनवलेला. मला अजूनही आठवतं बाबांच्या बर्थडेला मी तो बनवलेला आणि त्याचा फोटो मी पेजवर पण टाकलेला, की म्हणजे अरे म्हणजे कुठे होते आणि मी आता कसे केक करतेय. तर ती एक मेमरी लक्षात राहिली आहे माझं, की मी तेव्हा कसे बनवलाय तो केक. वॉव! आणि मग तुमचा आता सिग्नेचर बेक काय आहे? म्हणजे आपण म्हणतो जे की बेकर्सचा एक पर्टिक्युलर सिग्नेचर बेक असतो, तर तुमचा काय? राइट, राइट. माझा तसा पर्सनल फेव्हरेट आणि मोस्टली ऑर्डर्ड केक आहे तो चॉकलेट केक. चॉकलेट केक आणि स्पॉन्ज केकमध्ये जर बघितलं तर पायनॅपल अपसाइड डाउन केक. तर ते एक स्पेशालिटी त्या 2 मी म्हणू शकते माझ्या. तर चॉकलेट केकमध्ये नॉर्मल जे युजुअली मिळतात बाहेर, त्याच्यामध्ये मी थोडंफार इनोव्हेशन किंवा काहीतरी एक वेगळा माझा एलिमेंट आणण्याचा ट्राय केलाय. म्हणजे प्रत्येक बेकर असं ट्राय करतो, की स्वतःची आयडेंटिटी काय करतोय आपण? काय म्हणजे असं प्रेझेंट काय करतोय? सो म्हणजे असं सगळ्यांसारखं सेम होत असेल तर मग ते इतकं अप्रिशिएट नाही होणार. सो त्याच्यासाठी मग थोडेफार एक्सपेरिमेंट करावे लागतात. काही-काही इन्ग्रीडियंट्स ॲड करावे लागतात. आणि ते सगळं म्हणजे ट्रायल एंड एरर बेसिसच असतं. पण तसा एक माझा तो चॉकलेट केक असा एका लेव्हलला आता आलाय, की तो खूप लोकांना आवडतो. आणि पर्सनल फेव्हरेट आहे तो माझा. म्हणजे तो एक असा आहे, की मी तो खाऊ शकते. बाकीचे केक केलेले मला असं होतं, की ठीक आहे मी केलेत. एक पीस खाल्ला, आय एम डन. पण चॉकलेट केकच्या बाबतीत होतं, की हां, अजून चालेल, अजून चालेल. वॉव! मस्तच. आणि तुम्ही आता ह्याच्यावर 2 पॉइंट्स ह्याच्यावरती तुम्ही हे केले, की इन्ग्रीडियंट्स आपण एक हं. बोललो आणि एक रेसिपी किंवा म्हणजे ॲडजस्टमेंट किंवा आपण जे म्हणतो ते आयसिंगवरचं. सो हाऊ इस दॅट हं, स्पेशल? सो इन्ग्रीडियंट्स बद्दल पहिले बोलू आपण, की तुम्ही मग त्याच्यासोबत ओके. ट्राय एंड एरर कसे करतात? हाऊ डज यू डू दॅट? ट्रायल एंड एरर असे असतात ना, की आता म्हणजे बेसिक इन्ग्रीडियंट जर म्हटलं तर मैदा. जे हं, आपलं फ्लोअर आहे, ते तर बेसिक आहे. त्याच्यामध्ये आपण व्हेरिएशन्स काय करू शकतो, तर फ्लेवर्सचे व्हेरिएशन्स करू शकतो. इसेन्स आपण जे यूज करतो त्याचे व्हेरिएशन्स होऊ शकतात. त्याने वेगवेगळ्या किंवा कॉम्बिनेशन. आता कोकोनट
आणि पायनॅपल याचं कॉम्बिनेशन आपण बऱ्याच वेळा बाहेर घेतलेलं आहे. म्हणजे ते पिना ओके. कोलाडा म्हणून जे आपण ड्रिंक घेतो, तर ते कोकोनट आणि मिल्क बेस कोकोनट मिल्क बेस असतं आणि पायनॅपल. सो मग ओके. तो पण एक फ्लेवर तसा एक इंट्रोड्यूस झाला, की पिना कोलाडा केक असतो तो. त्याच्यानंतर अजून बाकी असे बरेचसे व्हेरिएशन्स असतात किंवा आता रिसेंट खूप मार्केटमध्ये चालतं, की रसमलाई केक आहे, रोज पिस्ताचिओज आहेत. तर म्हणजे खूप असे बेसिक इन्ग्रेडियंट्स जे आपण इतर वेळेस पण ॲज अ सिंगल इन्ग्रेडियंट म्हणून पण सर्व्ह करतो. पण ते ओके. केकमध्ये इंड्यूस करून आपण एक वेगळी रेसिपी बनवतो त्याची. तर असे इन्ग्रेडियंट्स बरेचसे आहेत जे आपण म्हणजे यूज करू शकतो केकमध्ये आणि ते सगळे ट्रायल अँड एरर बेसिस असतात की आणि मी ते काय करते की म्हणजे फॅमिली मेंबरचा कोणाचा बर्थडे असेल आणि मला एखादा केक ट्राय करायचा असेल तर मी तो तेव्हा करते की जेणेकरून फीडबॅक खूप चांगले मिळतात कारण की फॅमिली नेहमी चांगले फीडबॅक देते की काय कसं आहे नक्की. तर म्हणजे तसंच मी बरेचसे असे फ्लेवर ट्राय केलेले आहेत. वाव. असा कुठला इन्ग्रेडियंट आहे जो तुम्ही म्हणजे यूज केला आहे आणि तो म्हणजे ऍक्च्युली त्याच्यासोबत काम करायला खूप अवघड असतं किंवा हां. जे मिळत नाही सहजासहजी मार्केटमध्ये? ओके. आत्ता तसं मार्केटमध्ये मिळत नाही अशा गोष्टी खूप कमी आहेत. कारण की सोशल मीडिया किंवा Google इतकं असं वास्ट झालंय ना सगळं, की इन्फॉर्मेशन मिळते आणि त्याच्यामुळे जे सप्लायर्स आहेत ना, त्या तशा गोष्टी ठेवत जातात. सो इन्ग्रीडियंट मिळणं हे म्हणजे अवघड नाही आता. पण ते इन्ग्रीडियंट यूज करणं म्हणजे मला असं आठवतं फॉन्डंट जेव्हा मी स्टार्टिंगला यूज करत होते, तर तेव्हा म्हणजे तो एक आपण म्हणू शकतो, की तो एडिबल क्ले आहे. म्हणजे आपण ओके. लहानपणी ओके. खेळायचो क्लेनी हा बरंचसं. हा हा हा. क्लेनी असे काही काही गोष्टी बनवायचो आपण. तसंच फक्त एडिबल गोष्ट आहे ती एडिबल क्ले आहे. तर मग त्याच्याबरोबर काम करणं म्हणजे असं असतं ना, की त्याला टेम्परेचर कंट्रोल पाहिजे. म्हणजे ओके. तुम्ही ओके. असं डायरेक्ट हां, म्हणजे आता समजा समर डेज आहेत, तर हम्म, त्याच्यामध्ये ते चांगलं राहील. पण जेव्हा ह्युमिडिटी होते, म्हणजे हम्म, रेनी सीझन चालू होतो आपला, तेव्हा ते असं ग्लुई होतं फॉन्डंट. हम्म. तर त्याच्याबरोबर म्हणजे ते असे वेगवेगळे फॉन्डंटचे फिगरिन्स बनवणं खूप अवघड असतं. ओके. ओके. तर तो एक थोडासा मला डिफिकल्ट पार्ट वाटतो, की म्हणजे इझिली तर मिळतं, इझिली हम्म. सगळंच मिळतं. पण ते तसं इझिली मिळून पण त्याचं तसं नीट झालं पाहिजे. तर ते एक नेहमी फॉन्डंट केक बनवताना एक थोडंसं असतं, की अरे नाही टेम्परेचर तर नीट आहे, पण ते नीट झालं पाहिजे आता. कारण की ओके. म्हणजे जेव्हा आपण बनवतो तेव्हा एकदम स्टेबल टेम्परेचरमध्ये असतो. पण जेव्हा तो केक कुठे म्हणजे असं डिलिव्हर करतो आपण किंवा कस्टमर येऊन घेऊन जातात, तेव्हा ते असं होतं की बाहेर जे ह्युमिडिटी असेल ना, तर ते फॉन्डंट असं त्याला लगेच मॉइश्चर येतं आणि ते असं थोडंसं ग्लुई आणि लिक्विडी होत जातं. सो ओके. ती एक कन्सिस्टन्सी थोडी स्टेबल ठेवावी लागते. हम्म. ओके. ओके. मग असं असतं का की म्हणजे आपण जे बेकिंग मेथड्स असतात ते वेदर प्रमाणे म्हणजे जो बाहेर वेदर आहे त्याच्याप्रमाणे चेंज होतं की म्हणजे हो, हो. लेट्स से की नक्कीच. तुम्हाला टाइम पण जास्ती लागतो का कसं असतं म्हणजे त्याचं? नाही, टाईम जास्त नाही लागत. टेम्परेचर हम्म. कंट्रोल हे बेसिक आहे. म्हणजे इव्हन केक बनवताना पण जे इन्ग्रीडियंट्स यूज करतो ना, त्याचं पण टेम्परेचर तुम्ही डायरेक्ट फ्रीजमधून काढून नाही यूज करू शकत. जे ओके. बटर यूज करतो, ते तुम्ही फ्रीजमधून काढून लगेच नाही बीट करू शकत. तर त्याच्यासाठी पण ते रूम टेम्परेचरला यायला हवं. तर त्याची जी ॲक्चुअल प्रोसेस आहे केकमधली, ती होते. किंवा शुगर म्हणतो, ती ओव्हरबीट झाली, तर त्याचा हम्म. इफेक्ट जो ॲक्चुअल केकमध्ये येत असतो, तो तसा नाही येत. त्याच्यामुळे ओके. त्या गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतात, वेदर वाईज पण आणि अदरवाईज पण. म्हणजे आता ते टेम्परेचर पण त्या इन्ग्रेडियंटचं ते पण मॅटर करतं केक बनवताना. ओके. मग तुम्ही आता मेजर करता की तुम्हाला आता हातांना सवय झाली? नाही, नाही, नाही. मेजर प्रत्येक गोष्ट मेजर तर करावीच लागते. कारण की थोडंसं जरी म्हणजे लेट्स से 5 ग्राम जरी वर-खाली झालं ना, तरी थोडाफार चेंज येतो ओके. टेक्स्चरमध्ये केकच्या. हां, त्याच्यामुळे ते म्हणजे प्रत्येक वेळेस असं असतं तुम्ही कितीही प्रोफेशनल, कितीही असं एकदम प्रॅक्टिस झालेली असेल तुमची, तरीही मेजर करून घेतलेलं इज वेल एंड गुड. ओके. बेस्ट आहे. अँड हं. ऑफकोर्स आपण आधीच्या पॉइंटला येऊ की हं, तुम्ही रेसिपीचं बोलले होते. तर हं. मग रेसिपी तुम्ही म्हटलं की मिक्स अँड मॅच करतो. तर तुम्ही असं कुठलं मिक्स हं. अँड मॅच केलं आणि त्याच्यानी तुम्ही म्हणजे एकदमच नवीन टाइप ऑफ रेसिपी आली आणि तुम्ही त्याच्यात प्राउड आहे एकदम? हं. आता म्हणजे ते सिक्रेट इन्ग्रीडियंट्स आहेत माझे. स्टिल जे मी बोलले, की चॉकलेट केकमध्ये नॉर्मली असं बाहेर आपण बघतो, की फक्त शुगर सिरप वगैरे यूज केले जातात. तर त्याच्यामध्ये मी ते सिक्रेट इन्ग्रीडियंट्स यूज करून त्याचा फ्लेवर अजून एन्हान्स करते, की म्हणजे ते अजून छान कसं लागेल. तर मग ते माझं मिक्स अँड मॅच आहे. मिक्स अँड मॅच नाही, ओके. आपले रेग्युलर इन्ग्रीडियंट्स असतात ते. पण तरी एक फ्लेवर मॅटर करतो ॲट द एंड. तर
तसं वाव. आपण करू शकतो. अँड ऑफकोर्स म्हणजे समजा आपण रिसर्च करत असू की नवीन कुठले रेसिपीज आणायचे, तर ते तुम्ही रिसर्च कसं करतात? कोणाला विचारतात की कसं करतात? हो, आत्ता तसं मी जसं म्हटलं तसं सोशल मीडिया आता समजा Instagramवर जरी गेलं, आपण एखादा केक रिलेटेड काही सर्च केला, तर आपल्याला इतका कंटेंट मिळतो त्या रिलेटेड, की म्हणजे त्याच्यामध्ये आजकाल बरेचसे लोकं रेसिपीज टाकतात. म्हणजे ते असं टाकतात, की आम्ही काय-काय यूज केलंय, कसं-कसं करतो किंवा कोणते इन्ग्रीडियंट्स यूज केलेत. तर ते एक ईझी होतं, की म्हणजे कंटिन्यू आपल्याला ते बघावे लागतं. तसं आपल्याला ट्रेंड बरोबर जावं लागतं, की म्हणजे अच्छा हे हम्म, चाललंय, हा एक न्यू फ्लेवर आलाय, तर मग ठीक आहे आपण हे असं काहीतरी ट्राय करून बघू. तर ते एक सोशल मीडिया, Instagram तर त्याच्यामध्ये एक खूप म्हणजे बेटर ऑप्शन आहे फॉर सर्चिंग न्यू रेसिपीज किंवा अजून फ्लेवर्सचं म्हणालास तर मग बाकीचे जे आहेत बेकर्स ते पण बऱ्याचदा असं पोस्ट करतात. ओके. म्हणजे तेही फुल्ली तर नसतील करत कारण की प्रत्येकाचा हम्म, एखादा तो सिक्रेट इन्ग्रेडियंट असतो. पण हम्म, मग तेच असतं की म्हणजे आता ठीक आहे आपल्याला एवढं तर मिळालंय याच्यामधून अजून काहीतरी आपण वेगळं करू शकतो. म्हणजे एक बेसिक हम्म, फ्लेवर तर ठीक आहे कसं आहे ते कळलं. आता त्याच्यामध्ये स्वतःची आयडेंटिटी काय करणार तो मग काहीतरी एखादं ऍड करायचं. हम्म. जेणेकरून तो अजून फ्लेवर चांगला होईल. वाव, वाव. अँड ऑफकोर्स तुम्ही आधी ह्याच्याबद्दल बोलले की म्हणजे आधी तुमचा जो पहिला बेक होता त्याच्यामध्ये हम्म, हम्म. काइंड ऑफ डिझास्टर झाला होता. क्रीम तुम्ही म्हणजे थोडंसं मिसअनमॅच झालं होतं. बट हम्म. असे तुम्ही डिझास्टर हँडल कसे करतात? की तुमच्याकडे ऑर्डर आहे आणि थोडंसं काहीतरी ऊपर नीचे झालंय. तुम्ही कसं हा, हँडल हा, करता? हा. तर म्हणजे असं डिझास्टर्स असं नाही म्हणू शकत आपण, पण प्रत्येक म्हणजे बऱ्याच वेळा असं होतं ना, की केक डिलिव्हरीचा पार्ट खूप तसा म्हणजे अवघड आहे ते करणं. सो मग त्याच्यामध्ये असं होतं ना, की तो केक घेऊन जाताना मला एक एक्सपिरियन्स आठवतो. तो माझा फर्स्ट टियर केक असेल. म्हणजे असा 2 टियर केक होता. खूप उंच असा बऱ्यापैकी उंच होता. आणि तेव्हा मला इतकं नॉलेज नव्हतं, की तो ठीक आहे स्टॅक करताना कसा करायचा. म्हणजे कसा एकदम तो फुल असा प्रूफ राहील, की नाही आता तो पडणार नाहीये कुठूनही. आणि मला इथून असं म्हणजे थोडंसं एक 14 किलोमीटर वगैरे लांब जायचं होतं आणि तो इन बिटवीन तो कोलॅप्स झाला वरचा लेयर. आणि तेव्हा मी अशी होती की ओ शिट आता काय? कारण की म्हणजे असं होतं ना की आपण म्हणजे आता एवढा केक बनवायला खूप एक तर मेहनत झालेली असते म्हणजे खूप मेहनत हम्म, घेतलेली असते. तर त्याच्यानंतर आता तो पडलाय तर म्हणजे काय तर ते एक माझ्यासाठी खूप मोठी म्हणजे ती मिस्टेक पण होती पण त्याच्यामधून मी शिकले पण की म्हणजे ते कसं करायचं आता. म्हणजे ठीक आहे मी ओके. नॉर्मल केक केला पण टियर केक करताना ते स्टॅक कसं करायचं किंवा कसा तो पडणार नाही त्याच्यासाठी काय काय काळजी घ्यायची. तर ते असे डिझास्टर जेव्हा येतात ना ऍक्च्युली तेव्हा त्याच्यामधून आपण शिकत जातो नवीन नवीन गोष्टी की अच्छा नाही हे असं करतात. मग त्याच्यासाठी काय काय करावं लागतं हे आपण स्वतः रिसर्च करतो. सो मग डिझास्टर्स आलेले ते येतातच म्हणजे असं तर होत नाही की म्हणजे एकदम म्हणजे जसं आपण विचार केली तशीच्या तशी डिझाईन येईल. त्याच्यासाठी पण असे बरेचसे प्रयत्न करावे लागतात. तर मग ते ओव्हर द पिरियड ऑफ टाइम माझं होत गेलं. म्हणजे आता मला आठवतं मी आधी हाफ केजीचा जरी केक करायचा म्हटला तरी मला साधारण एक 1.5 तास तर लागायचा. 1.5 hour वॉज माय टाइम बिफोर. पण आता असं झालं की ठीक आहे हाफ केजीचा करायचा आहे नॉर्मल केक आहे तर तो मी विदिन हाफ ॲन आवर करू शकते. म्हणजे ते असं ओव्हर द पिरियड ऑफ टाइम जेवढी प्रॅक्टिस होत जाते ना तेवढं शिकत जातात. वा, वा. तर मला एक एक्सपिरियन्स शेअर करायला आवडेल. मला ऑफिसमध्ये स्ट्रॉबेरी केक न्यायचा होता आणि तर मी असं म्हणजे तो पण थोडासा असं नाही स्टार्टिंग पिरियड नाही म्हणणार मी पण एक मी बेकिंग सुरू केल्यापासून एक 2-3 वर्षानंतरचा तो पिरियड होता. थोडंफार प्रो होते मी त्याच्यामध्ये. पण मग मी जो विचार केलेला की असं असं डिझाईन करू हे छान दिसेल. पण ते जेव्हा झालं तेव्हा आय वॉज लाईक की नाही हे नाही दिसत आहे चांगलं म्हणजे नाही प्रेझेंटेबल आहे कारण की ॲज अ बेकर मी सॅटिस्फाईड नव्हते त्या डिझाईनला. हम्म, त्याच्यामुळे तेव्हा मला असं झालेलं की नाही नाही मी हे परत करणार आहे. आणि मी जेव्हा तो केला आणि तो इतका सगळ्यांना आवडला म्हणजे खूप जास्त कष्ट नाही घेतले मी ते थोडाफार डिझाईन चेंज करायला पण तो इतका जास्त आवडला सगळ्यांना की ते ॲज अ एक थोडंफार युनिक स्ट्रॉबेरी केकचं डिझाईन माझ्या प्रोफाईलमध्ये ॲड झालं. तर वा. तो असे हां, म्हणजे अशा बऱ्याच वेळा होतात गोष्टी. म्हणजे ते असं इमॅजिन करावं लागतं, की ते फायनल आउटकम किंवा जे डिझाइन आपण इमॅजिन केलंय ते कसं दिसणार आहे. म्हणजे आता ते थोडं-थोडं असं झालं, की नाही आता म्हणजे मी असं इमॅजिन करते ते बरोबर तसे दिसतात किंवा तसे होतात.
पण मग ते नाही झालं तर ॲज अ बेकर म्हणून जर मी सॅटिस्फाईड नसेल तर मग मी ते थोडंफार परत करण्याचा ट्राय करते की नाही आपण थोडेसे काहीतरी चेंजेस करू जेणेकरून ते अजून अट्रॅक्टिव्ह दिसेल. कारण की ॲट द एंड टेस्ट तर मॅटर करते केकची. पण जेव्हा फर्स्ट ग्लान्स मिळतो ना त्या केकचा, तेव्हा थोडंफार सॅटिस्फॅक्शन मिळतं कस्टमरला पण की नाही म्हणजे अच्छा दिसतोय छान. टेस्ट तर आपण करणारच, पण तो दिसण्याला पण खूप महत्व आहे. वाव! सो हम्म, म्हणजे इन्ग्रीडियंट्सवरती आपण बोललो, तर भरपूर सारे लोकं इन्ग्रीडियंट्स हम्म, म्हणून फ्रुट्स पण वापरतात. मग काही-काही लोकं एसेन्स वापरतात, हम्म. काही-काही लोकं रिअल फ्रुट्स वापरतात. वी कॅन सी दॅट की राईट. फलाहार वगैरे त्यांचं शेक्स वगैरे प्रॉपर हा, फ्रुट्सने बनवतात अँड हा. काही-काही एसेन्सने बनवतात. अँड ऑफ कोर्स हम्म, म्हणजे काही-काही बेक्स असतात त्याच्यामध्ये तर खरे फ्रुट्स ठेवलेले दिसतात आपल्याला प्रॉपर स्ट्रॉबेरीज किंवा राईट, मँगोज वगैरे. राईट. सो व्हॉट्स द प्रोज अँड कॉन्स ऑफ युजिंग द फ्रेश फ्रुट्स? हे बघ, तर आता याच्यामध्ये प्रोज जर म्हटलंय ना, तर मग प्रोज असे आहेत की तुम्हाला ती रिअल टेस्ट येते फ्रूटची. कारण की आपण जर इसेन्स वापरला किंवा जे क्रश मिळतात मार्केटमध्ये ते यूज केले तर ती रिअल टेस्ट नसते फ्रूटची. त्याच्यामध्ये शुगर ॲड करून, प्रिझर्वेटिव्ह ॲड करून ते एक तयार केलेलं असतं. सो ओके. त्याची जी टेस्ट लागणार आहे ती वेगळी आहे. सो आपण एक प्रोज म्हणू शकतो की ठीक आहे, याची रिअल टेस्ट मिळते फ्रूटची. आता समजा मी मँगो केक आत्ताच्या सीझनमध्ये आपण मँगो केक म्हणजे प्रेफर करतो की ओके रिअल मँगो मिळेल आपल्याला. सो एक मँगो केक म्हणजे ठीक आहे आपण विचार करतो सगळे घ्यायचा. तर आता ते मँगो केकमध्ये कसं होतं, कोणतंही फ्रूट आपण कट करून ठेवलं ना, ते विदिन हाफ एन अवर थोडंसं असं काळं पडायला लागतं. सो ॲट द टाइम ऑफ प्रेझेंटिंग दॅट केक असं आपण तसंच्या तसं नाही देऊ शकत. तर त्याच्यासाठी आपल्याला एक स्पेसिफिक जेल येतात ते यूज करावे लागतात. म्हणजे ओके. तो ॲटलिस्ट प्रत्येक या फ्रेश फ्रूट केकचं शेल्फ लाईफ आहे. म्हणजे ते आपण असं नाही ठेवू शकत की आपण ते 4-5 दिवसांनी नाही आपण कस्टमर्सला देणार किंवा नाही त्यांना सांगणार की तुम्ही एवढा दिवस ठेवू नका. कारण की त्याचं एक प्रत्येक केकचं शेल्फ लाईफ आहे आणि तसं बघायला गेलं तर फ्रूट केकचं थोडंसं कमी शेल्फ लाईफ आहे ओके. फ्रेश फ्रूटचं. सो मग तो एक कॉन्स आहे की म्हणजे तेव्हा आपल्याला शेल्फ लाईफचा विचार करावा लागतो त्या केसमध्ये. ओके, ओके. म्हणजे लेट्स से की म्हणजे जे फ्रेश फ्रुट्स असतात त्याचं आपण बल्क प्रोडक्शन नाही करू शकत. इट्स जस्ट नाही, फॉर नाही. राइट. कस्टमर म्हणजे एक हो, हो, हो. कस्टमाइज्ड ते प्रॉडक्ट. एकदम कस्टमाइज आहे ते. म्हणजे ते तुम्ही बनवून नाही ठेवू शकत. पण म्हणजे तसं मी बघितलेलं म्हणजे होम बेकरचा एक असा म्हणजे मोटिव्ह असतो तो, की म्हणजे फ्रेश केक्स देणं. कारण की असं बेकरीसारखं नसतं, की असे बनवून ठेवलेत आणि मग जेव्हा कस्टमर येईल तेव्हा देऊ. सो ते एका कस्टमरसाठी ती स्पेसिफिक ऑर्डर असते. सो जेव्हा ती ऑर्डर येईल तेव्हाच ते केक बनवणार होम बेकर्स आणि मग ते डिलिव्हर करणार. सो ते एक आहे, की म्हणजे फ्रेश केक्स डिलिव्हर करणं हे एक मोटिव्ह आहे होम बेकर्सचा. ओके, ओके. अँड ऑफकोर्स तुम्ही होम बेकर्सचं आता बोललेलं. तर त्याच्यावरती आपण हे करू, की म्हणजे होम बेकर्सकडे काय एक एक ॲडव्हांटेज काय असतं आणि एक डिसएडव्हांटेज काय हम्म. असतं ॲज कंपेअर्ड टू नॉर्मल जे आपण बेकरीज बघतो, मोठे-मोठे बेकरीज बघतो. लेट्स से की तुम्ही मॉन्जलीसबद्दल बोलले किंवा अयंगार पण आहे. सो हम्म. व्हॉट्स द एडवांटेज टू द होम बेकर्स अँड व्हॉट्स द डिसएडवांटेज टू द होम बेकर्स? ॲडव्हांटेज जर मी कस्टमरच्या अँगलनी बघितला, तर त्यांना ॲडव्हांटेज आहे की त्यांना फ्रेश केक मिळणार आहे. कारण की जेव्हा ते ऑर्डर देतील तेव्हाच तो केक कस्टमाइज त्यांच्यासाठी बनवला जाईल. तसं आपण बाहेर जर बघितले जे जे काही केक शॉप आहेत, तर तिथे रेडी असतात ते केक. तर म्हणजे ते आपण रेडी असतं ते आपण जातो आणि घेतो. तसं ओके. होम बेकर्सच्या बाबतीत नाही होऊ शकत. म्हणजे तुम्ही असं नाही म्हणू शकत, की मी आत्ता केक ऑर्डर करतेय आणि मला लगेचच हवा आहे. सो तसं होम बेकर्सकडे रेडी नसतात ते. ते एक स्पेसिफिक कस्टमरसाठी ते कस्टमाइज बनवले जातात. तर तो एक प्रो पण आहे, कॉन पण आहे. कारण की म्हणजे काही-काही वेळेस मी असं एक्सपिरियन्स केला ना, की म्हणजे कस्टमर्स असे असतात, ठीक आहे मी आत्ता सकाळी ऑर्डर देते, मला संध्याकाळी केक हवा आहे. पण होम बेकर्सच्या बाबतीत तसं नाही होऊ शकत. कारण की ते काही बेस वगैरे असं स्टॅक करून नाही ठेवत. म्हणजे ती एक केक बनवण्याची किंवा आयसिंग करण्याची पण प्रोसेस आहे. म्हणजे तुम्ही समजा आयसिंग केलंय केकला, ते तुम्ही लगेचच जर दिलं, तर त्याची जी टेस्ट येते आणि तुम्ही थोड्या म्हणजे लेट्स से 5-6 तास तुम्ही जर त्याला सेट होऊ दिलं आणि मग तो डिलिव्हर केला, जी त्याची टेस्ट येणार आहे त्याच्यामध्ये पण डिफरन्स असतो. ओके, सो ओके. मग त्याच्यामुळे असं जो आपण प्री ऑर्डर म्हणतो ना, तो एक होम बेकरसाठी मच नीडेड आहे, की म्हणजे प्री ऑर्डर असतील
तर ते इझी होतं. तेवढी क्वालिटी मेंटेन करणं, क्वालिटी तर ऑफकोर्स मेंटेन करणार, पण ती टेस्ट मेंटेन करणं हं. ते म्हणजे होम बेकरसाठी प्री ऑर्डरलाच बेटर असतं. ओके, ओके. तर Instagram हं, किंवा सोशल मीडियावरती सगळे आता हं, म्हणजे असं खूप ट्रेंडिंग आलंय बेकिंग वगैरे. खूप लोकं ट्राय हं. करताय. ऑफ कोर्स कोव्हिड राइट. एरामध्ये तर खूप लोकांनीच ट्राय केलं बेकिंग वगैरे. खूप लोकांनी, अँड खूपच लोकांनी. येस. सो त्याच्यामध्ये आय गेस सो भरपूर सारे आहेत. म्हणजे एक मिरर हं, गेज आहे, काहीतरी हं. ग्रॅव्हिटी डिफाईन म्हणजे मी आय हॅव हो, सीन द हो, हो. व्हिडिओज. म्हणजे काही हां, वेगळे-वेगळे आकाराचे किंवा वेगवेगळे ह्याचे बनवतात. हां. रिअलिस्टिक केक्स राइट. असतात काही-काही म्हणजे हां. ते तुम्ही बनवलं पण असेल एक वेळेस ते कार जाताना आणि येस. हे. राइट, सो राइट. तुम्ही हे टेक्निक्स ट्राय केलेत का? आणि तुम्हाला ह्याच्याबद्दल काय ओपिनियन? ओके. सो ट्रेंड्सचं म्हणालास तर म्हणजे ट्रेंड आपल्याला फॉलो करावाच लागतो. कारण की नाहीतर तुम्ही एक बेसिक केक देत असाल तर कस्टमर कधी तो प्रेफर नाही करणार. कारण की आता आजकाल असं आहे की कोणत्याही फंक्शनला म्हणजे प्रत्येक फंक्शनला जरी म्हटलं तरी त्यांना ते कस्टमाइज केक लागतात. ओके. म्हणजे असं एकदम साधा बर्थडे केक म्हणून आपण नॉर्मल केक नाही देऊ शकत. तर त्यांना ते कस्टमाइज केक लागतात आणि जेव्हा आपण प्री ऑर्डर घेतो होम बेकर्स, तेव्हा त्या एक्स्पेक्टेशन्स एक असतात, की ठीक आहे मला जसा आवडलाय केक, मी जसा Googleवर बघितलाय, जसे माझे एक्स्पेक्टेशन्स आहेत, तसा एका होम बेकरकडून मला मिळू शकतो. त्याच्यामुळेच कस्टमर प्री ऑर्डर देणार. सो मग ओके. ते ट्रेंड्स फॉलो करणं किंवा अशा नवीन-नवीन ज्या म्हणजे मिरर ग्लेज बोललास तू किंवा अजून बरेचसे आहेत. म्हणजे फिगरिंग केक असतात. म्हणजे कार ॲक्चुअल बनवलेली असते तशी केकच्या शेपमध्ये किंवा असं एकदम म्हणजे मी असे पण व्हिडिओ बघितलेत, की हाय हील असते ना मुलींची, सँडल हाय हील, हं, हं. तर तसा एक रिअल केक बनवलाय तसा, बापरे! की म्हणजे अशा पण डिमांड आहेत आजकाल मार्केटमध्ये. इंडियामध्ये थोड्याफार कमी, पण या खूप आहेत अशा डिमांड्स. त्याच्यामुळे सगळ्या बेकर्सना त्या ट्रेंड्सला म्हणजे राहावंच लागतं. म्हणजे ते तुम्ही ट्रेंड्स तसे डिलिव्हर केलेच पाहिजेत. तर म्हणजे तुम्ही त्या पॉइंटला राहाल. हं. वॉव! ते तुम्ही जे बोलताना मला फक्त माइंडमध्ये एकच हं. आलं, की हाय हील्स वगैरेचे केक असतील. डिलिव्हर कसं करणार? म्हणजे तुम्ही तर बोलून घ्याल, तुम्ही कसं पण बनवाल, पण ऑफ कोर्स ते हं. डिलिव्हर व्हायला पाहिजे. तर हो, ते कसं राइट, करता? राइट. डिलिव्हरीचा एक तर बेसिक मुद्दा आहे, की म्हणजे तसं कारण की एक केक बनवायला समजा एखादा मी 1 तास टाकतेय, तर त्याचं कुठेतरी एक जस्टिफिकेशन झालं पाहिजे, की त्या डिलिव्हरीमध्ये असं असतं ना, डिलिव्हरी ही खूप क्रुशियल गोष्ट आहे तशी एका होम बेकरसाठी. कारण की आपण समजा 1 तास देतोय तो केक बनवण्यासाठी, ते एक रिअलिस्टिक इमेज ती जे इमॅजिन केलंय कस्टमरनी आणि ते एक आपण बनवलेलं आहे, फक्त आता ते पुढे नीट पोहोचलं पाहिजे. तर हं. त्याच्यामध्ये असं असतं ना, की एक तर बेकरची पण रिस्पॉन्सिबिलिटी असते, की तो केक नीट स्टॅक्ड आहे का? म्हणजे असं नाही व्हायला पाहिजे, की तो अरे इथून तिथे घेऊन गेलो थोडासा आणि तो पडलाय किंवा तो थोडा कोलॅप्स झालाय किंवा थोडंफार डिझाइन वेगळं झालंय. तर ती एक बेकरची रिस्पॉन्सिबिलिटी असते, की तसा तो सेट झाला पाहिजे नीट. कारण की ओके. तुम्ही जेव्हा आयसिंग करतो त्याच्यानंतर जर लगेच तुम्ही तो कुठे कॅरी केला ना, तर तो थोडासा रिस्की असतो कॅरी करणं केक. कारण की तो तेवढा सेट नाही झालेला. मग त्याच्यासाठी बेकरची रिस्पॉन्सिबिलिटी आहे, की तो नीट सेट करून देणार आहे. पण मग पुढे जी रिस्पॉन्सिबिलिटी आहे ती कस्टमरची आहे, की ओके ठीक आहे, ही एवढी मेहनत झालेली आहे किंवा हा असा केक आहे, तर तो आपल्याला तेवढ्याच म्हणजे केअरनी हँडल करायला पाहिजे. म्हणजे असंच तुम्ही ऑटोमधून चाललाय किंवा तुम्ही कारच्या बॅक सीटमध्ये केक ठेवून दिलाय. तर म्हणजे ती रिस्पॉन्सिबिलिटी मला असं वाटतं, की ती कस्टमरची आहे, की त्यांनी तसा नीट म्हणजे हँडल विथ केअर आपण म्हणतो ना, हां. तसं एक सांगितलं पाहिजे कस्टमरला, की हँडल विथ केअर. हां. ते तर आहेच म्हणजे. बट म्हणजे ऑफ कोर्स एक ह्याच्यामध्ये एक इश्यू येतो, की म्हणजे लेट्स से होम बेक्ड आहे. तर होम बेकमध्ये एक रिस्पॉन्सिबिलिटी आहे, की तुमच्या म्हणजे तुमच्या घरापासनं, बेकरच्या घरापासनं कस्टमरच्या घरामध्ये जाण्याची रिस्पॉन्सिबिलिटी बेकरची असते. सो आता छोटे-छोटे जे होम बेकर्स असतात, त्यांच्याकडे स्वतःचे डिलिव्हरी पार्टनर्स असतात. सो ते करतात डन्झो थ्रू किंवा कुठले पण असतील म्हणजे जे असतील लोकल लेव्हल. बट डू दे हँडल वेअर की तुम्हाला काय असा एक्सपिरियन्स आला होता, की काहीतरी विषय झाला? येस, नक्कीच. तो एक्सपिरियन्स मला आलेला. पण मला आधी हे सांगायला आवडेल, की मी ना प्रत्येक ऑर्डरला मी असं सांगते, की जी लांबची आहे, त्याला मी पर्सनली सांगते, की तुम्ही प्लीज पिकअप करा केक. कारण ओके. की अशा डिलिव्हरी पार्टनर्स थ्रू डिलिव्हर करणं हे रिस्की आहे थोडंसं. म्हणजे ते घेऊन पण जातील नीट, पण
म्हणजे नाही सांगू शकत काय काय होऊ शकतं. मला आठवतं एक 25th वेडिंग अॅनिव्हर्सरीचा केक होता आणि तो मी जेव्हा ऑर्डर घेत होते तेव्हाच मी सांगितलेलं की मी डिलिव्हर नाही करू शकत. सो तेव्हा असं झालेलं की ठीक आहे, आपण हे डिलिव्हरी पार्टनरकडूनच तुम्ही डिलिव्हर करा, असं कस्टमरनी सांगितलं. त्याच्यामुळे ओके. म्हणजे मी त्यांना एक इंटिमेट केलेलं की हे थोडंसं रिस्की आहे. कारण की हं. नाही म्हटलं तरी 25th वेडिंग अॅनिव्हर्सरीचा तुम्ही प्लॅन करताय आणि तो थोडाफार मोठ्या लेव्हलचा त्यांचा सरप्राईज प्लॅन होता. ओके. त्याच्यामुळे तो केक तर नीट व्हायला पाहिजे. सो मग ते मी म्हणजे इंटिमेट केलेलं आधी की मी तर डिलिव्हर नाही करू शकत आहे. तुम्ही घेऊन जाणार असाल तर वेल अँड गुड. म्हणजे त्या हं. केकची तेवढी डॅमेज होण्याची रिस्क कमी होते कारण की ज्या कस्टमरनी ऑर्डर दिली आहे तो स्वतः घ्यायला येईल. सो म्हणजे हं. तो तर नक्कीच सांभाळून घेऊन वेळ. जाणार केक. बरोबर आहे. बरोबर. पण म्हणजे तेव्हा असं झालं समहाऊ त्यांना पण पॉसिबल नाही झालं आणि तो आम्ही डिलिव्हरी पार्टनर थ्रू डिलिव्हर केला आणि तो 12 किलोमीटर वगैरे असा जाणार होता लांब बापरे! आणि हो. तर ते म्हणजे ओके. असं असे एक्सपिरियन्स आलेले आहेत की म्हणजे कस्टमरना पण यायला नाही जमत. हं. पण मग एक ॲज अ होम बेकर म्हणून ती एक रिस्पॉन्सिबिलिटी असते की तुम्ही आधी सांगा, जर तुम्हाला नाही डिलिव्हर करता येणार आहे तर तुम्ही एक प्री इंटिमेट करून ठेवा की नाही बाबा आम्हाला नाही जमणार, तुम्ही येऊन पिक करा. ते कधीही बेटर आहे. पण मग त्या केसमध्ये असं झालं त्यांना नाही येता आलं आणि तो केक तिथे जाईस्तोपर्यंत वरचा पर्सन जो होता तो थोडाफार कोलॅप्स झालेला. सो म्हणजे ॲट द एंड तुम्हाला टेस्ट तर मिळाली, पण जो लूक असतो किंवा जे हं. सरप्राईज होतं हं. त्या मॅरिड कपलसाठी ज्यांची अॅनिव्हर्सरी होती, त्यांच्यासाठी तो एलिमेंट तर राहिला नाही ना सरप्राईजवाला. बरोबर. म्हणजे थोडंफार फ्लॉप झालं. सो हं. मग अशा गोष्टी डिलिव्हरीमध्ये होऊ शकतात. सो म्हणजे माझं तर एक पर्सनली आहे म्हणजे मी ठरवलेलं आहे असं, की जे मोठे केक्स असतात, तर खूप मोठे असतील तर आय कॅन म्हणजे ठीक आहे मॅनेज, की म्हणजे ठीक आहे मी डिलिव्हर करतीये. पण जेव्हा कारण की मी स्वतः पण वर्किंग आहे. म्हणजे आपण होम हं. बेकिंग जे मी करते, ते ॲज अ साइड प्रोफेशन म्हणजे आपण एक हॉबी किंवा पॅशन म्हणून करते. पण आता त्याच्यामध्ये मला जॉब सांभाळून हे करणं, डिलिव्हरी पण करणं हे पॉसिबल नाहीये. सो हं. मी असं आधीच सांगते, की डिलिव्हरी ह्या म्हणजे माझ्या थ्रू तर होऊ शकणार नाही. तुम्ही येऊन पिक करत असाल, तर मग मी ऑर्डर घेते. राइट. सो तो एक आहे आणि म्हणजे मी बघितलेत मोस्टली आता म्हणजे बरेचसे जे सराउंडिंगमध्ये बेकर्स आहेत ना, जसे थोडे वेल नोन आहेत, तर ते त्यांचं असं असतं, की आम्ही डिलिव्हरी नाही देत. म्हणजे तुम्ही ॲट युअर ओन रिस्क आम्ही ठीक आहे, आम्ही कॅबमध्ये ठेवून देऊ शकतो, पण दॅट इज ऑन टू द कस्टमर्स ओन रिस्क. ओके. तर म्हणजे तो ओके. एक फॅक्टर आहे. येस, येस. म्हणजे जरी असे बाहेर म्हणत असतील, की आम्ही डिलिव्हर करतो, पण म्हणजे कसं डिलिव्हर करता? ते बेकर कोणताही ती स्वतःची रिस्पॉन्सिबिलिटी नाही घेत आय गेस. हं. हं. पण तेच आहे की म्हणजे हा एक चांगला पॉइंट आहे. जरी पण बेकर हं, म्हणत असेल की कुठला पण म्हणजे जर हाय क्लास बेकर्स तो म्हणत असेल की वी हं, प्रोव्हाईड होम डिलिव्हरी तर त्यांच्याकडे एक वेळेस त्यांचे हं, लोकं असतील आणि इव्हन इफ हं, दे आर हं. गोइंग थ्रू अ कार किंवा कॅब थ्रू तर दे हॅव टू होल्ड द केक ना म्हणजे हां, धरूनच राइट, बसावं राइट. लागतं. म्हणजे सो स्पेसिफिक म्हणजे मी तर सांगते, की म्हणजे आता तो जर म्हणजे असा 2 टियर केक आहे किंवा काय मला आठवतं मी एक डिलिव्हरी केलेली ऑलमोस्ट 16 किलोमीटर लांब जायचं होतं आणि तो 3 लेयरचा केक होता आणि म्हणजे मी कंटिन्यू अशी होते कॅबमध्ये. म्हणजे कारण की म्हणजे मला माहिती आहे मी किती मेहनत घेतली आहे त्याच्यासाठी. त्याच्यामुळे मी तो तेवढ्याच म्हणजे सांभाळून घेऊन जाणार. सो तेव्हा मला आठवतं माझा हात पूर्ण असा नम झालेला. जेव्हा मी तिथे पोहोचले, तेव्हा म्हणजे हात असा नम झालेला. मी असं थोडाही खाली ठेवला नव्हता तो केक. कारण की म्हणजे सांगू नाही शकत कधी काय होईल. पटकन कॅबवाल्याने ब्रेक दाबला किंवा हं. काहीही झालं. तर मग ना ती त्याची चुकी आहे ना आपली, पण म्हणजे ॲज अ बेकर किंवा ॲज अ मी केलाय म्हणून तो मी तेवढ्या एक केअरनी हँडल करणारच. हं. राइट. आपण म्हणजे आता जसं सोशल मीडियाबद्दल बोललो बेकिंगचं. हं, एक हं. बेकिंगचे रिएलिटी शोज पण येतात. म्हणजे यूएसमध्ये येतात, इंडियामध्ये येस, येतात. येस. यूएसमध्ये येस. सुरुवात झाली होती पहिले अँड देन ऑफ कोर्स हां, इंडियामध्ये ते ट्रेंड फॉलो झालं. हां. सो हं. त्याचे बेकिंगचे रिएलिटी शोजचं तुमचं काय ओपिनियन आहे त्याच्याबद्दल? रियालिटी शोज म्हणजे तसं बघायला गेलं तर मी स्वतः बघितलेले Netflixवरचे रियालिटी शोज होते ते. तर त्याच्यामध्ये फ्रेंच आणि स्विस पेस्ट्री शेफ आहे. शेफ अमौरी गुचॉन. तर त्याचं बघितलं असेल मे बी म्हणजे ते खूप वेल नोन शेफ आहे आणि त्यांनी बनवलेले जे पेस्ट्रीज आहेत किंवा जे चॉकलेटचे असे मोठे-मोठे फिगरिन्स आहेत,
ते इतके क्लासिक आहेत की म्हणजे ते नॉर्मल जे होम बेकर्स, नॉर्मल नाही म्हणणार मी, पण जे अशा माझ्या लेवलचे आहेत होम बेकर्स, त्यांच्यासाठी ते एक इन्स्पिरेशन आहे ते बघणं, की म्हणजे ओ माय गॉड की आपण हे करतो, याच्यामध्ये अजून पण बरंच काही आहे करायला. ते ॲज अ रियालिटी शोच्या माध्यमातून समोर येतं, की म्हणजे ओके. अरे हे असं बनवतायत, किंवा हे असे असे ट्रेंड आत्ता त्या मार्केटमध्ये चालू आहेत. म्हणजे इंडियाच्या मार्केटमध्ये थोड्याफार वेगळ्या गोष्टी असतात, तेच बऱ्याचशा वेगळ्या लेवलवरती बाहेर US मध्ये, UK मध्ये, मोस्टली UK मध्ये आहे, हं. त्या खूप चांगल्या लेवलच्या आहेत म्हणजे त्या गोष्टी, आणि त्या रियालिटी शो थ्रूच आपल्या इथे येतात. तर म्हणजे हं. ते रियालिटी शोज तर कधीही चांगले आहेत. वॉव! मोटिवेशनल, इन्स्पिरेशनल म्हणू शकते मी, काइंड ऑफ. वाह! आता तुम्ही बोलले की फ्रेंच शेफ्सचं वगैरे बोलले. सो फ्रान्समध्ये पण खूप सारं बेकरी प्रॉडक्ट्स वगैरे खूप फेमस आहे. त्यांचे ब्रेकफास्ट वगैरेचं तर खूपच फेमस आहे. म्हणजे क्रॉसा आहे, वेगवेगळे बन्स आहेत, ब्रेड्स असतात, वेगवेगळ्या टाईपचे असतात आणि फ्रेश बेक्ड असतात सगळे. सो तुम्ही कुठले ट्राय केलेत का? तर म्हणजे तसं बन्स किंवा ब्रेड ते तर मी ट्राय केलेलं आहे, पण मला एक फ्रेंच क्युझिन मधलं अजून एक सांगायला आवडेल, की स्पेसिफिकली मॅक्रॉन्स. तर आता म्हणजे ते आता रिसेंटली इंडियामध्ये तेवढे नोन झालेत, की म्हणजे ओ हे पण असं म्हणजे खूप त्याच्यामध्ये जर मेहनत बघितली तर खूप जास्त आहे. जर मी जे आधी स्टार्टिंगला मी बोललेले, की इन्ग्रेडियंटचं टेम्परेचर खूप मॅटर करतं. तर जेव्हा मी मॅक्रॉन्स असे बघितले की ते कसे करतात आणि त्याला किती किती काय काय करावं लागतं, सो दॅट इज व्हेरी लाँग प्रोसेस. ते एकदम असं इझी नाही आहे केक सारखं वगैरे. तर त्याचं एक स्पेसिफिक इन्ग्रेडियंटचं तेवढं टेम्परेचर असायला पाहिजे, ते मिक्सिंग पण किती झालं पाहिजे. जर ते ओव्हर बिटन झालं तर त्याच्यामध्ये एक बेकिंग टर्म आहे की म्हणजे सॉफ्ट पीक आला पाहिजे. जेव्हा आपण म्हणजे क्रीमचा किंवा बॅटरचा असं सॉफ्ट पीक येतो, तर तेव्हा तो जो रिझल्ट येतो मॅक्रॉन्सचा, तो सगळ्यात बेस्ट असतो. म्हणजे तो जर बाहेरून बघितला तर असा ओरिओ बिस्किट काइंड ऑफ तसं दिसतं, फक्त कलर्ड असतात ते, आणि त्याच्यामध्ये बबल्स नाही आले पाहिजेत परत, किंवा त्याचा जो ओके. आउटर लेअर आहे तो थोडा क्रंची असला पाहिजे. म्हणजे ते त्याचं बेकिंग पण आहे ते त्या टेम्परेचरलाच झालं पाहिजे आणि तेवढा वेळ झाला पाहिजे. तर ते करणं म्हणजे दॅट इज टू अनदर लेवल. म्हणजे तो एक फ्रेंच बेस क्युझिन आहे आणि ते टफ आहे तसं बनवणं. पण या म्हणजे ते एक मी ट्राय केलेलं आहे. वॉव! म्हणजे हाऊ मच टाईम डज इट टेक? तेव्हा मला आठवतंय माझ्यासाठी ऑलमोस्ट कंप्लीट डे गेलेला माझा त्याच्यामध्ये. म्हणजे मी सकाळी बापरे! असं प्रिपरेशन सुरू केलेलं आणि मग ते म्हणजे फायनल रिझल्ट येईस्तोपर्यंत असं झालेलं की ओके, संपलाय आता दिवस. आणि किती बनले होते असे? तसे मी एक किती आय गेस 12-13 असतील ते. बापरे! म्हणजे हो. 12-13 ला तुम्हाला पूर्ण तेच. बापरे! म्हणजे खूपच कारण टफ की तो प्रोसेस. फर्स्ट अटेम्प्ट होता माझा रे. हां, फर्स्ट राइट, राइट. अटेम्प्टला आपण कसं थोडंफार विचार हं, करून किंवा ती प्रोसेस एक कंप्लीट फॉलो करतो, राइट. आणि म्हणजे सगळं नीट झालं तरच तो फायनल रिझल्ट चांगला मिळणार आहे. ओके. म्हणजे आपण असं म्हणू शकतो का, की होम बेकर्स जास्ती प्रॉफिटकडे न बघता म्हणजे फीलिंग्सकडे बघतात, की म्हणजे समोरच्याचं जे स्पेशल मोमेंट असेल, हां, केक्सचं हां. वगैरे, तर ते दोन्ही. चांगलं व्हायला पाहिजे. दोन्ही बघतात. कारण की कसं आहे ना, ते स्वतः एक स्वतःचा वेळ त्याच्यामध्ये देतात किंवा त्यांचं ते एक आर्ट आहे. सो तुम्ही त्या आर्टला म्हणजे प्राइजेसनी और प्रॉफिटनी नाही जस्टिफाय करू शकत, राइट? ते त्यांच्या आर्टचं तर ते ऑब्व्हियस आहे, ते घेणार तसे. पण म्हणजे त्यांच्यासाठी मॅटर करतं कस्टमर सॅटिस्फॅक्शन, की त्यांनी जे दिलेलं आहे, जी थीम दिलेली आहे, जसं त्यांना हवं आहे, तसा एक डिलिव्हर केला जातोय. मग त्याच्यामध्ये किती चांगले प्रोडक्ट्स यूज केले आहेत, किंवा अजून मला एक एक्झाम्पल सांगायचं वाटेल, की मी जे मगाशी म्हणत होते, की चॉकलेटचे ब्रँड्स आहेत वेगवेगळे. ओके, तर म्हणजे ते कोणते ब्रँड यूज करतोय आपण केक बनवताना, त्याच्यावरती पण केकची रेंज चेंज होणार आहे. म्हणजे आता जे ओके. नॉर्मल जे कंपाऊंड चॉकलेट्स येतात आणि कोवेचर चॉकलेट येतात, तर त्याच्यामध्ये पण डिफरन्स आहे. प्राइस डिफरन्स जर तू बघितलास तर ऑलमोस्ट 3 टाइम्स 4 टाइम्स जास्त आहे प्राइस. बापरे! तर त्याची टेस्ट पण तशीच येणार आहे, राईट? हं, पण ते समोरच्या ॲज अ कस्टमर म्हणून त्यांना नाही कळणार आहे. दॅट इज अंडरस्टूड, की म्हणजे ठीक आहे, त्यांना असं नाही कळणार की याची टेस्ट काय आहे आणि बाहेर एवढा स्वस्त कसा मिळतो केक. हं, पण म्हणजे ते मग थोडंफार होम बेकर्सना सांगावं लागतं, की क्वालिटी, मी शेवटी म्हटलं ना, क्वालिटी ऑफ द इन्ग्रेडियंट विच वी यूज, ते खूप मॅटर करतं. सो म्हणजे ओके. असंच
म्हणजे जसे वाटतील तसे रेट्स नाही सांगत होम बेकर्स, जसे त्यांचे क्वालिटी प्रोडक्ट्स आहेत तसं जस्टिफाय केलं जातं ते रेट्सला. राइट. म्हणजे ते तर एक खूपच म्हणजे मस्त पॉइंट रेज केला तुम्ही, की म्हणजे वेगवेगळ्या टाइपचे चॉकलेट्स असतात. आपल्याला माहिती असतं, की वेगवेगळ्या टाइपचे चीज असतात. लेट्स से की म्हणजे मोझरेला राईट. चीज आहे, चेडर आहे, पार्मेसन आहे. तर मग ते कुठलं पण चीज यूज केल्यावरती त्याचं इन्ग्रीडियंट्स म्हणजे फायनल हे होतं आउटकम तसं नाही येणार आहे. हां, किंवा नाही ते येणार म्हणजे नाही येणार आहे. चेंज मे बी होतं. तुम्हाला व्हिजिबली तसं होऊ शकतं, की व्हिजिबली बाबा ठीक आहे तसंच दिसतंय. पण टेस्ट पण कुठेतरी मॅटर करते ना. सो त्या राइट, राइट, टेस्ट ती मेंटेन एक ठेवायला तेवढे प्राइजेस मेंटेन ठेवावे लागतात. राइट. सगळ्यात म्हणजे तुम्ही प्रीमियम लेव्हलचं चॉकलेट कुठलं यूज केलं? जे मी म्हटलं कोवेरचं चॉकलेट ते मी यूज केलंय प्रीमियम लेवलचं. पण परत तसंच की म्हणजे मग असं होतं की एकदम प्राइजेस जर हाय झाल्या हं, तर मग कस्टमरना असं होतं की एकदम कशा काय वाढल्या एवढ्या. बरोबर आहे, पण मग बरोबर आहे. तेव्हा एक्सप्लेन करावं लागतं की का वाढल्यात तशा. हं, मग जसं ज्यांच्या चॉईस की म्हणजे आता ठीक आहे त्यांनी सांगितलं की नाही याच लेवलचं हवं आहे. पण मग त्यांना पण एक्सप्लेन करू शकतो की काय डिफरन्स आहे. पण मग परत ॲट द एंड कस्टमरची चॉईस आहे ती. बरोबर. आपण एक क्वालिटी प्रोडक्ट द्यायचा नेहमीच ट्राय करतो. म्हणजे खरंच म्हणजे आपण जसं विचार नाही करत, की म्हणजे आपण लेट्स से की फर्स्ट टाईम बेक करत असू. सो हम्म. मी तर असंच आहे, की जे घरी आहे, बटर आहे, घी आहे राइट. ते यूज करून हं. हं, बनवायचं. हं. मग लोकांचे फेल होतात. मग लोकांना कॉन्फिडन्स येत नाही, की अरे माझा का फेल झाला? त्याचं का हां, होतं? हां. सो राइट, दीज आर द राइट. पॉइंट्स टू बी रिमेंबर म्हणजे हो, की नक्कीच, टेम्परेचर नक्कीच. इन वेट एंड हं, म्हणजे व्हॉट इस द क्वालिटी ऑफ द इन्ग्रीडियंट. हं. आणि प्रपोर्शन परत. प्रपोर्शन येस. येस. प्रपोर्शन खूप जास्त मॅटर करतं. ओके, ओके. आणि म्हणजे तुम्हाला जेव्हा तुम्ही शिकत होता हं, बेकिंग, हं. तेव्हा तुम्हाला हं. असे कुठले मिथ्स एन्काउंटर झाले होते का, की त्याच्यानंतर तुम्हाला कळलं का अरे हे तर मिथ होतं एंड ते तुम्हाला आज त्याच्याबद्दल बोलायचं? ओके. सो मिथ म्हटलं तर मला फक्त असं वाटतं ना शुगर फक्त आपण एक स्वीटनेस आणायला केकमध्ये फक्त तेवढ्यासाठी यूज केली जाते शुगर. तर हे एक मिथ आहे. म्हणजे शुगर फक्त त्या एका गोष्टीसाठी नाही यूज केली जात. सो शुगरच्या अजून क्वालिटीज काय आहेत बेकिंगमध्ये, तर तेवढं मॉइश्चर केकमध्ये राहतं शुगरमुळे. स्वीटनेस तर येणारच ऑब्व्हियसली. तो त्याचा फर्स्ट म्हणजे काय हेतू आहे. पण मग त्याच्यामध्ये असं असतं की मॉइश्चर केकमध्ये राहतं. सो तो एक प्लस पॉइंट आहे. हं, त्याच्यानंतर जो केकमध्ये थोडाफार क्रंचीनेस हवा असतो ना, क्रंची असं नाही पण थोडाफार जो असतो टेक्स्चर जे असतं ते मेंटेन करायला किंवा तो एक्झॅक्ट फ्लॅटनेस यायला किंवा तेवढा शेप मेंटेन व्हायला त्याच्यासाठी शुगर हेल्प करते. सो ते एक स्टार्टिंगला माझं मिथ होतं की कारण की तेव्हा असं बऱ्याचदा व्हायचं ना की शुगर फ्री केक्स पण करायचे. हं, हं, पण म्हणजे ते त्याचा एक ऑप्शन आहे की म्हणजे स्वीटनर्स आहेत आपल्याकडे अवेलेबल. ते यूज करून आपण करू शकतो. पण त्याच्यामध्ये पण आपल्याला स्वीटनेस तर मिळतोय आणि प्लस स्वीटनेस आपल्या या गोष्टी पण मिळतात की ज्या आपण म्हणजे नॉर्मली आपल्याला नाही कळणार की त्या शुगरचा काय ऍक्च्युअल पार्ट आहे हं, केकमध्ये हं, किंवा काय हं, रोल हं, आहे केक बेक हं. होताना. सो ते एक मेथ आहे की वॉव! शुगर फक्त स्वीटनेस साठीच यूज केली जाते. वॉव! आपण म्हणजे आता हे तर बघतोच खूप म्हणजे की हम्म. आधी एवढं आय डोंट नो बघायचे, नाही बघायचे. बट हम्म, आता हम्म, लोकं खूप हेल्थ कॉन्शियस, डाएट कॉन्शियस झाले आहेत, की म्हणजे लेट्स से की एगलेस पाहिजे. तुम्ही जसं म्हटलं, की शुगर फ्री पाहिजे, ग्लुटन फ्री पाहिजे. काही-काहींना ग्लुटनची ॲलर्जी असते, काही-काहींना राईट, डेअरीची ॲलर्जी असते, काही-काहींना राईट. म्हणजे आजकाल व्हेगनचं पण खूप आलंय तर हा. डेअरी फ्री पाहिजे. सो हाऊ डू यू टॅकल धिस म्हणजे की आणि इफ यू हॅव लर्न्ड इट तो कसं करता तसं? म्हणजे आता जे मी स्वीट चं बोलले तर शुगर फ्री बरीचशी डिमांड असते किंवा काही काही जणांना व्हीट फ्लोअरच हवं असतं, त्यांना मैदा व्हीट नको फ्लोअर. असतो. हां, ओके. तर त्याच्यामध्ये ते एक ऑप्शन आहे आपल्याकडे की आपण म्हणजे गव्हाचं पीठ व्हीट फ्लोअर आपण यूज करू शकतो केकमध्ये. तर त्याचे परत असंच आहे की प्रपोर्शन थोडेफार इकडे तिकडे होतात प्रत्येक इन्ग्रेडियंट्सचे. पण ऑप्शन सगळ्याला आहेत. जर तू आता डेअरी प्रोडक्टची ॲलर्जी म्हणालास तर त्याच्यासाठी आपल्याकडे ऑप्शन आहे की आल्मंड मिल्क यूज करू शकतो आपण, सोया मिल्क यूज करू शकतो, ओट मिल्क आहे. फक्त मग त्याच्यामध्ये थोडीफार टेस्ट डिफर होते, पण ऑप्शन्स खूप अवेलेबल आहेत की म्हणजे ग्लुटन फ्री, डेअरी फ्री, ग्लुटन फ्री फ्लोअर पण येतं आणि ते पण एक ऑप्शन आहे की ग्लुटेन फ्री मैदा पण तुम्हाला मिळतो इझिली. ओके. सो ओके. ग्लुटेन फ्री हवा असेल तर ते यूज करू शकतो आपण किंवा अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या आपण अल्टरनेटिव्ह आहेत मार्केटमध्ये सध्या. हो, म्हणजे जेवढं अ, आपण डीप जाऊ ना तेवढ्या गोष्टी कळतात की म्हणजे कसं कसं यूज केलं आहे किंवा किती प्रपोर्शन मध्ये यूज केल्यानंतर काय इफेक्ट होतो किंवा कोणत्या एका इन्ग्रेडियंटचा काय इफेक्ट होतो.
तर या गोष्टी अशा जेवढं आपण डीप डाईव्ह करू तेवढ्या कळत जातात बेकिंगमध्ये पण. बापरे! जरा तुमचा आत्तापर्यंतचा तुमच्या एवढ्या जर्नीचा आत्तापर्यंतचा सगळ्यात बेस्ट केक कुठला होता? बेस्ट केक मी जो रिसेंट बनवलेला 3 टियरवाला, तो एक सगळ्यात बेस्ट केक होता. मी त्याच्यामध्ये केक सेपरेटर्स यूज केलेले. यु नो म्हणजे ते असं व्हिज्युअली खूप छान दिसायला. तर तो एक माझा बेस्ट केक होता. आणि सेकंड जर विचारला माझा, तर मी एक असं PNG रिलेटेड बनवलेला. तर त्याच्यामध्ये मी जे आपले नेकलेस वगैरे असतात, स्टाईलचे नेकलेस, बँगल, कानातले, म्हणजे तसे सगळं मी बनवलेले, ज्यांना अशी ऑर्नामेंटची खूप आवड आहे. तर ती एक रिक्वायरमेंट होती की ऑर्नामेंट्स खूप आवडतात, किंवा दर बर्थडेला आम्ही काहीतरी एखादं ऑर्नामेंट घेतो PNGचं. सो ओके. तशा रिलेटेड काहीतरी केक हवा आहे. तर तो एक असा एकदम मेमोरेबल केक आहे की मी तसा एक बनवलेला. तर तो एक सेकंड फेवरेट म्हणू शकते मी. वॉव! वॉव! लेट्स जस्ट टेक म्हणजे की 4.5 केजीचा वगैरे. पण ते हँडल करायला पण इश्यूज येतात. म्हणजे जसं तुम्ही Right. होम बेक्ड आहे, तर तुम्ही Right. मोस्टली एकटं करत असाल. हम्म. अ, हम्म. तर मग हाऊ डू यू मॅनेज दॅट? आता तो त्याच केकचा मला एक्झाम्पल द्यायला आवडेल. तर तो असं स्टॅक करायचा होता, एकावर एक फक्त ठेवायचं होतं. सो मी ते कस्टमरला असे वेगवेगळे पॅकिंग करून दिलेले. सो त्यांना फक्त असं ते एकावर एक ठेवायचे होते. ओके. So, ओके. तसं पण आपण, कारण की ते स्टॅकिंग जे आहे ते इझी आहे. जर तसं बेकरनी दिलं रेडी, की म्हणजे आता फक्त एकावर एक ठेवायचे, तर तसे तो एक ऑप्शन आहे की तसं पण आपण करू शकतो. ओके. आणि व्हॉट्स द टेक्निक फॉर स्टॅकिंग? म्हणजे तुम्ही आता एक स्टँडचं बोललेलं आहे तुमचं हम्म. फर्स्टवालं हम्म. अँड ग्रॅव्हिटी डिफायनिंग पण असतात. मग हम्म. सो त्याचे टेक्निक्स काय असतात? वेगळे-वेगळे टेक्निक्स? तर त्याचं वेगवेगळ्या टेक्निक्स नाही, एक सिंगल टेक्निक आहे की आपण जे स्ट्रॉज असतो किंवा वुडन आपण एक स्टिक म्हणू शकतो, ती अशी केकमध्ये असते. तर ते आतमध्ये? हा, ती ओके. आतमध्ये असते की जेणेकरून त्याला सपोर्ट मिळेल, म्हणजे तो कुठे मूव्ह नाही होणार. तर तो एक जो सिंगल सेंटर पॉइंटला सपोर्ट असतो, त्याच्यावरती तो म्हणजे एकदम चांगला स्टॅक केलाय असं आपण म्हणू शकतो. हं, हं. वॉव! अच्छा. आणि तीच फर्स्ट मिस्टेक होती माझ्या फर्स्ट इयर केकमध्ये, जे मी एकदम स्टार्टिंगला सांगितलेलं. तर ते एक स्टॅकिंगचा पार्ट तेव्हाची ती मिस्टेक होती, पण त्याच्यानंतर आतापर्यंत असं कधीच झालेलं नाहीये. त्याच्यामुळे ते एक खूप यु नो कॉन्सन्ट्रेशनने ते करावं लागतं, की त्याची लेवल नीट झाली पाहिजे, ते तसेच झाले पाहिजेत. तर ते एक तो एक पॉइंट आहे टियर ओके. केक्समध्ये. आणि तुमचं असं कुठला बेक आहे, की म्हणजे कुठला पण म्हणजे ओव्हरऑल केकमध्ये, पेस्ट्रीजमध्ये किंवा कुठे पण म्हणजे असं ते तुमच्या बकेट लिस्टमध्ये आहे आणि तुम्हाला आता म्हणजे इन द कमिंग मंथ्स, इयर्स कधीतरी ट्राय करायचं आहे? तर तो जो ग्रॅव्हिटी केक बोललेलास तू, तर म्हणजे तसा मी एक साधावाला केलाय, पण त्याच्यामध्ये ना एक असे फिगरिन्स असतात. म्हणजे ते असे म्हणजे सिंगल स्टिकमध्ये वेगवेगळ्या साईड्सला असं तो स्टॅक केलेला असतो केक, आणि त्याचं एक कम्प्लीट असं एक स्ट्रक्चर होतं. तर तसा एक केक मला ट्राय करायला नक्की आवडेल. बापरे! ते तर म्हणजे कारण की हो, म्हणजे म्हणजे असं स्टेप्स अप झाल्या पाहिजेत ना. हो. सो आपण खूप नोटीस करतो आता सोशल मीडियाचं आपण बोललोच तर त्याच्यामध्ये पण आपण खूप नोटीस करतो की इंडियन इन्फ्लुअन्स खूप टाकतात म्हणजे होम बेक पण आणि ऑफकोर्स जे बेकर्स असतात प्रोफेशनल बेकर्स त्याच्यामध्ये खूप इंडियन इन्फ्लुअन्स पण टाकतात. सो तुम्ही काय असं म्हणजे वेगळं केलंय का किंवा लेट्स से कुकीज सोबत एक्सपिरियन्स किंवा कशा पण सोबत एक्सपिरियन्स किंवा एक्सपेरिमेंट वगैरे असं तर ते तुमचा एक्सपिरियन्स सांगा. तर तसं थोडंफार असं म्हणजे ट्रेडिशनली मिक्स म्हटलं तर मी चॉकलेट मोदक केलेले गणपतीच्या सीझनमध्ये. मला आठवतं तेव्हा असं मोदक वेगवेगळ्या फ्लेवर्सचे चॉकलेट मोदक होते. मग त्याच्यामध्ये मावा मोदक होता, अजून आल्मंड मोदक होता, त्याच्यानंतर कोकोनट मोदक होता, ब्लूबेरी मोदक होता. म्हणजे असे वेगवेगळे फ्लेवरचा एक बॉक्स, म्हणजे 11 or 21चे बॉक्स तशांच्या पण मी ऑर्डर घेतलेल्या. त्याच्यामध्ये रोज गुलकंद फ्लेवरचा होता. तर मग असं तो एक मी एक्सपेरिमेंट केलेला. म्हणजे त्याच्यामध्ये पण फ्लेवरमध्ये एक्सपेरिमेंट करावे लागतात आपण, की कशा कोणत्या कॉम्बिनेशनमध्ये तो चांगला लागणार आहे. कारण की चॉकलेट पण एक असा इन्ग्रेडियंट आहे ना, की त्याला आपण जसं म्हणजे बनवतो तसा तो होतो, म्हणजे तसं त्याला आपण फ्लेवर देऊ शकतो. ओके, तर ओके. त्याच्यामध्ये आपल्याला खूप वास्ट व्हेरिएशन्स करता येतात.
तर तसे मी तेव्हा ट्राय केलेले असं ट्रेडिशनल असं इन्फ्यूज करून. पण ह्याच्याबद्दल फ्लेवर्स बद्दल बोललो आपण, म्हणजे तुम्ही चॉकलेट बद्दल बोलले. सो असे कुठले फ्लेवर्स आहेत जे बेसिकली अनट्रॉडन आहे किंवा जे लोकांना माहिती नसतात, जे जास्त फेमस नाहीये, बट ते तुमच्या अकॉर्डिंगली फेमस व्हायला पाहिजे एकतर आणि चांगले असतात टेस्टसाठी? ओके, ओके. तर म्हणजे आता आपण बघतो की म्हणजे हे आपण फॉरेन कल्चर खूप असं म्हणजे आपल्याला तसं हवं असतात गोष्टी, किंवा आता तिरामिसूचा फ्लेवर म्हटलो आपण, तो थोडासा वेल नोन येतो की माहिती आहे बाबा खूप लोकांना तिरामिसू म्हणजे काय असतं, किंवा तो बऱ्याच जणांना आपल्या इथे आवडतो पण. पण म्हणजे असं अननोन केकमध्ये म्हटलं ना की ती टेस्ट पण खूप चांगलं करतात. तर लेमन केक एक मी सजेस्ट करेन की म्हणजे लेमन केक ट्राय करायला पाहिजेत. ते खूप चांगले लागतात. त्याच्यामध्ये आपण लेमन झेस्ट यूज करतो आणि तो एक जो फ्लेवर येतो तो खूप असा रिफ्रेशिंग आहे. तर म्हणजे ओके. तो एक ट्राय केला पाहिजे सगळ्यांनी. वाह! वाह! ग्रेट. आणि तुमच्यासोबत एकदम खूप भारी वाटलं म्हणजे, आणि ऑफ कोर्स बेकिंगचं खूप नॉलेज आलं. व्ह्युअर्सला पण खूप भारी वाटलं असेल. सो म्हणजे टिप्स काय आहेत तुमचे आता जे नवीन चालू करतात, ज्यांना आवड आहे फॉर हॉबीज, फॉर प्रोफेशन, फॉर एनिथिंग म्हणजे, तर जे न्यूबीज आहेत त्यांना तुम्ही कसं सजेस्ट कराल? त्यांना काय टिप्स द्याल? त्यांच्यासाठी सजेशन्स म्हणजे माझे असे राहतील की की त्यांनी असं एकदम बेसिक पासून स्टार्ट करा. की म्हणजे तुम्ही आधी स्पॉन्ज केक बनवा, कुकीज बनवा, कप केक्स बनवा. त्याच्यामध्ये तुम्हाला असं ते एक म्हणजे त्याच्यामधलं कळत जाईल की यांनी हे ऍड केलं तर काय होईल, हे असं स्पॉन्ज केक केला तर काय होईल, त्या फ्लेवर कोणता ऍड केला तर काय होईल. तसं जर स्टार्ट करत गेलं ना तर तुम्ही स्वतःची एक आयडेंटिटी किंवा स्वतःचं एक स्पेशल प्रोडक्ट बनवू शकता. तर ते असं सगळं हळूहळू ट्राय करत जा. म्हणजे आता कसं झालंय की गुगलवरती खूप खूप गोष्टी अवेलेबल आहेत. तर म्हणजे असं एखाद्याचं बघून कॉपी करण्यापेक्षा स्वतःच आपण काय बनवू शकतो ते जास्त मॅटर करतं. सो मग ते न्यूबीजना मला तेच एक सांगायला आवडेल की एक स्वतःची आयडेंटिटी बनवा. तर म्हणजे ती तुम्हाला एकदम लाईफ लाँग यूज होऊ शकते, किंवा तो तुमचा एक प्लस पॉइंट राहू शकतो पूर्ण. तुम्ही प्रोफेशनली पण करत असाल किंवा असं एक नॉर्मल एक हॉबी म्हणून पण करत असाल, पण तो तुमचा एक प्लस पॉइंट आहे की ही तुमची स्वतःची ओन रेसिपी आहे. तर म्हणजे तसा काहीतरी इन्व्हेंट करायचा ट्राय करा. आणि मोस्टली म्हणजे मी तर तसं स्टार्ट केलेलं, म्हणजे मी असंच फॅमिली मेंबर्सच्या बर्थडेना बनवायचे. तर तसं असं म्हणजे कारण की आपण कसं होतं ना की डे टू डे बेसिसमध्ये आपण असेच उगाच केक नाही बनवू शकत किंवा असंच बेकिंग एक्सपिरियन्स नाही करू शकत. सो असे की असतात आपल्याकडे की म्हणजे आता आपल्याला ठीक आहे फॅमिली मेंबर्सना असं खुश पण करायचं आहे, त्यांच्यासाठी आपण स्वतःहून काहीतरी बनवतोय पण त्याच्यामध्ये आपण इन्व्हेंट पण करतोय काहीतरी काहीतरी आपण स्वतःसाठी ट्राय करतोय. तर म्हणजे ते असं की होतं ना की दोन्ही हेतू साध्य होत आहेत. तर मग तसं काहीतरी केलं तर त्यांच्यासाठी स्वतःसाठी बेटर असेल. आणि मोस्टली मला सेकंड सजेशन असं असेल की सोशल मीडियावर तुमचा अपिअरन्स खूप मॅटर करतो. ओके. त्याच्यामुळे तो एक म्हणजे तसा कस्टमर बेस ग्रो करण्यासाठी पण आणि बाकी सगळ्या गोष्टींसाठी पण म्हणजे तुमची एक स्वतःची आयडेंटिटी होते. सो म्हणजे सोशल मीडियाचा एक खूप चांगला यूज करू शकतात न्यूबीज. सो तशा दृष्टीने पण बघायला पाहिजे त्यांनी. वॉव! वॉव! ग्रेट टिप्स. म्हणजे खरंच म्हणजे सोशल मीडिया यूज करून यू कॅन अपस्किल युअरसेल्फ. खूप नक्कीच, भारी आहे. नक्कीच. कारण की येस. आजकाल तेच आहे सगळं. सोशल मीडिया. वॉव! बेस्ट. थँक यू सो मच नेहाजी, येस. तुम्ही टाईम दिला आम्हाला अँड खूप नक्कीच, नक्कीच. ॲक्चुअली खूप मलाही खूप छान वाटलं बोलून, माझे एक्सपिरियन्सेस शेअर करून. कारण की असे खूप कमी प्लॅटफॉर्म असतात जिथे हे असे म्हणजे छान कन्व्हर्सेशन एकदम इझी गोइंग कन्व्हर्सेशनमधून खूप गोष्टी शेअर करायला मिळतात, खूप नॉलेज मिळतं आणि होपफुली हे सगळ्या व्ह्युअर्सना पण आवडेल. थँक यू. थँक यू. येस. तुम्हाला आजचा एपिसोड आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सो थँक यू अँड आपण नक्की पुढच्या एपिसोडमध्ये भेटूयात.